गोवन फ्रेंड्स फॉर एव्हर तुमच्या मुखार घेऊन येता वेलंकनी साहेबिणी फुडें घालून हो ल्हानसो वार तुमच्या मुखार. फोन मेसेज कोण रिप्लाय दिना कितको तो फोन बंद करून लागत रे हय कितलो होता हूँ रे. मोबाईल आणि ना काय रे म्हाका ते अरे मगे 4 वर्सां मग मारा होऊन गेले ते तिथे होयस थिंगा बसोन ना मरे ती होयस हे सुद्धा सोडलं दिसता मगे 10 वर्सां मग मला शे तडो येता मरे म्हाका आनी कित करे आता वचून मारप कपाची देवप पेट. अरे वसन अरे वाचा मग मरे यो आता आमचे मरे आता ते बेल तो देसलो जे अशी बियर गेल किधर ए कितरे मगान पळा किधरे काय गान मागान पळशी ते सांगपा खबर ऐकला 2 जातन 2 ला 4 जातन ओके सांग मरे तू किती आता आईस्क्रीम मातांगे आईस्क्रीम दी बरे चा एक ग्लास मार गोड लागत आमटो आईस्क्रीम आजची पळगी सांगतो ना रा सांगते माका एक सांग ती गोड लागत आमटो लागत हातरी वाटते माझी हातरी कित्या फाल्ट का की सांगतो का दिगल रे सोड रे बाबा किती थोड रे होय रे आवश मगान आला त्याच्या गाठू 2 वर्ष झाले 2 वर्ष होय तेजा पण साडे ओढे समजे आला मध्ये सांगत रे तू आय 2 वर्ष मी साडे ओढे समजे त्रासा करे मरे चोडा एक सोड आम आईस्क्रीम आहे सी बरी आमड ना गोड हा तू नेल मडाय तो किती रे तो अरे वैल आड्या रे एटीएम बी गेन मोत टॉस मारतो ओखले बिना चोड कोण चोयला बघले बघले चेक पुरा पहिले काय थोडी चेक माई ते गरम होतली त्याच्या दिशी आहे ते अरे आता मासरा तू रे चल तू मस्त आता रंग फ्राय बस आईस्क्रीम आता आम्ही ना घेतले तू आईस्क्रीम हाताने आणि आमचा आणि आईस्क्रीम आईस्क्रीम दे आणि काम के किती बरं सेटिंग मारा मात मारे आणि अरे स्वतः बेस्ट ऑफ असे येतात रे चल ते आता म्हाका ती टूर मिळे ते उतर गायला रे झाले सांग बाबा जात मारी सारखं चेवडू म्हळ्यार हो दिसतो ना नाव किती ना तू बाबा तू गायले तू गायले बाबा रयसन त्या गायले किती
अरे गायली किती रे अरे बाबा, किती रे किती सांगतो रे मरे बाबा सेंट टू गायली टॅबलेट हा टॅबलेट